नमस्कार. श्री स्वामी समर्थ मराठी फूड लॅब या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंडी हळूहळू सुरू होत आहे, तर सगळ्यांच्या घरी पौष्टिक खाल्लं जातं आणि सगळ्यांच्या घरी पौष्टिक असे लाडूही बनवले जातात. तर आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. एकदम जे प्रमाण आपण घेणार आहोत ते एकदम मोजकं घेणार आहोत आणि एकदम परफेक्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर कढई इथं मी गरम करायला ठेवलेली आहे. लाडू आपण गुळाचा पाक करून बनवणार आहोत. पाक एकदम परफेक्ट होणार आहे आपला आणि त्यासाठी काहीतरी ट्रिक्स आहेत त्या मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथं जवळपास 250 ग्रॅम इतकं जे खोबरं आहे ते किसून घेतलं होतं आणि त्याला आता आपल्याला लाल कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक सलग हलवत राहायचं आणि गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची. आणि जेव्हा तुम्ही कढई घेता आहेत ती कढईसुद्धा तुम्हाला एक जाड अशी कढई घ्यायची आहे. पातळ कढई घेतली ना ती पटकन भाजून होतं आणि करपल्यासारखं होईल. तर खोबरं आपलं चांगल्या प्रकारे भाजून झालं आहे तर ते मी बाजूला काढून घेतलं आहे. तर 100 ग्रॅम इतका मी इथं मखाणा घेतला आहे. मखाणा पण चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. सतत चालवत राहायचं, नाहीतर काय होतं की मखाणा कसं एक साईडनं भाजला जातो एक साईडनं राहतो, मग ते मऊ मऊ राहतं आणि बारीक पण होत नाही व्यवस्थित. तर इथं मी 50 ग्रॅम इतके पांढरे तीळ घेतले. तीळ पण आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. चांगले खमंग भाजून घ्यायचे तीळ लाल होईपर्यंत. आणि तीळ भाजल्यानंतर आवाज येतोच, आपण तेवढं झालं की आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता 1 चमचा इतकं साजूक तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ही खारीक पावडर टाकून घेत आहे. खारीक पावडर मी घरीच बनवली आहे, विकतची नाही आहे. खारीक आणून त्याला असं वाळवून त्याची पूड करून घेतलेली आहे मिक्सरला. आणि खारीक पावडर पण आपल्याला चांगली लाल होईपर्यंत आणि त्याचा सुगंध एकदम छान येतो भाजल्यानंतर, तितपत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर खारीक पावडर चांगली भाजली घेतली आहे, ती पण मी काढून घेतली. नंतर मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे अजून, आणि जो काही सगळा सुकामेवा आहे त्याच्या भाजून घेणार आहे. काजू आहेत, बदाम आहेत, पिवळे मनुके, काळे मनुके, थोडंसं अंजीर आहे आणि खजूरचे तुकडे देखील आहेत. तर हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. थोडंसं लाल कलर यायला लागला की याला आपण काय करणार आहोत, काढून घेणार आहोत. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे इतके तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. 100 ग्रॅम इतका डिंक मी याच्यामध्ये घेतलेला आहे आणि एकदम लो गॅसवरती आपल्याला हळूहळू थोडं थोडं टाकून हा डिंक काय करायचा आहे, तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला तळला गेला पाहिजे, कारण नाहीतर काय होतं, जेव्हा मिक्सरमध्ये आपल्याला याला बारीक करायचं आणि जेव्हा आपण बारीक करतो तर त्याचे खडे तसेच राहिले तर मिक्सर खराब होऊ शकतो. किंवा जर तुम्ही तसंच चुरून जरी हातानं वापरलात तर त्याचे खडे राहिले तर ते दाताखाली येतील. त्यासाठी डिंक आपल्याला थोडा थोडा करून चांगला असा तळून घ्यायचा आहे. तर डिंक अशा प्रकारे तळत आहे आणि चांगला फुलला गेला आहे. जेव्हा पूर्ण फुलला जाईल डिंक तेव्हा समजायचं की तुमचा डिंक चांगला तळून झाला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये अजून थोडंसं तूप घालून गव्हाचं पीठ घालणार आहे. जवळपास 100 ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ आहे. हे पण तुम्हाला मंद आचेवरती छान असं पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. तूप थोडं कमी वाटलं तर तुम्ही परत त्याच्यावरती अजून 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ देखील आपल्याला छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ माझं भाजत आलेलं आहे. थोडंसं तूप कमी पडलं होतं माझ्यासाठी पण, तर मी याच्यामध्ये 1 चमचा तूप ॲड करून घेतलेलं आहे अजून. तर सगळे मिश्रण मी बारीक करून घेतलेले आहेत. एक खारीक पूड आहे की जी बारीक करून घेतली, तीळ होतं जे मी बारीक करून घेतलेले आहेत, खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, मखाणा बारीक करून घेतलेला आहे आणि जो डिंक मी तळला होता तो देखील बारीक करून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करायचं सगळं परातीमध्ये. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गुळाचा पाक टाकून लाडू बनवून घ्यायचे आहे. आता जे काही डिंक म्हणा तळलेला होता, नंतर खारीक जी होती ती पूड होती ती गरमच होती, त्यामुळे हाताला तुम्हाला चटके बसू शकतात. तरी पण तुम्ही असं मिक्स करून घ्या पूर्णपणे याला. आणि त्यानंतर आपण गुळाचा पाक करून याच्यामध्ये टाकून लाडू बनवणार आहोत. असे जरी बघितले तर तुम्ही लाडू तुमचे वळले जातील, पण तुम्हाला तो गोडवा पण येणार नाही. आणि काय होणार की लाडू नंतर भुसभुशीत झाल्यासारखे होणार. गुळाचा पाक टाकल्यानंतर काय होतं की लाडू एकदम परफेक्ट असे बनतात. आता याच्यामध्ये मी जवळपास 1 ते 1.5 चमचा ना वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आणि परत एकदा आपल्याला याला काय करायचं आहे, एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर डिंकाच्या लाडवांचं काय होतं की शेवटपर्यंत लाडू हा वळला जात नाही, की कारण पीठ त्याचं जे मिश्रण आहे ते भुसभुशीत होतं आणि शेवटचा लाडू हा नेहमी, शेवटचे 2-3 लाडू नेहमी असे फुटल्यागत किंवा भुसभुशीत होतं, ते वळलेच जात नाही. तर त्यासाठी आपण गुळाचा पाक बनवताना थोडी काळजी घ्यायची आहे. जेव्हा गुळाचा पाक बनवतो तो आपण परफेक्ट बनवला तर तुमचा लाडू शेवटपर्यंत चांगला वळला जाईल. तर मी इथं गूळ घेतलेला आहे, जवळपास 300 ग्रॅम इतका गूळ आहे. आणि त्याला असं थोडंसं हलवत राहायचं आणि एकदा का गूळ वितळला की त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. या कंडिशनला पण तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता आणि गूळ अशा पद्धतीने वितळला की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. एकदम 2 चमचे इतका पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि कंटिन्यू तुम्हाला हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, खालची जी साईड आहे ती करपल्यासारखा असा वास येईल. त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू हे हलवत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्हाला याच्यामध्ये 1 ते 2 चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तूप याच्यासाठी घालायचं की तुमचं जेव्हा तुम्ही लाडू वळणार आहेत तेव्हा ते जे भुसभुशीत होतं शेवटी लाडू वळताना ते होणार नाही आणि तुमचे जे लाडू आहेत ते शेवटपर्यंत एकदम चांगले वळले जातील. तर कंटिन्यू तुम्हाला हलवत राहायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला पाक आणून घ्यायचा आहे गुळाचा. थोडासा वेळ लागेल, 1 ते 5 मिनटं लागतात एकदम लो गॅसवरती तुम्हाला गुळाचा पाक करून घ्यायला. आता तुम्ही बघू शकता त्याला कसे बुडबुडे येत आहेत. अशा पद्धतीने जेव्हा बुडबुडे येतात तेव्हा तुमचा गुळाचा पाक झालेला आहे असं समजायचं. अजून माझा थोडासा पाक झालेला नाही, तर 1 मिनटं मी ठेवला अजून आणि नंतर असं फेस यायला चालू होतो तुमच्या गुळाच्या पाकाला जेव्हा तुमचा गुळाचा पाक पूर्णपणे तयार होतो. हा गुळाचा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे आणि मी जे आपलं मिश्रण तयार एकजीव करून घेतलं होतं त्याच्यामध्ये हा गुळाचा पाक आहे जो मी काय करते ओतून घेत आहे. तर ओतल्यानंतर आपल्याला हे सगळं जे की आपलं पळी असेल किंवा चमचा असेल त्याने सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट हात नाही लावायचा कारण गुळाचा पाक एकदम गरम असेल आणि तुमच्या हाताला चटका बसून जाईल. त्यापेक्षा तुम्ही पहिला सगळं चमच्याच्या हाताने एकदम मिक्स करून घ्या, त्यानंतर तुम्ही लाडू वळायला चालू करा. लाडू वळताना सुद्धा हे मिश्रण गरमच असतं, त्यामुळे हाताला चटके बसण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्ही काय करायचं, जेव्हा तुम्ही लाडू वळणार आहात तेव्हा थोडंसं तूप लावायचं अगोदर हाताला आणि त्यानंतर थोडंसं पाणी लावून तुम्हाला हे लाडू काय करायचे आहेत, वळून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या हाताला चटके नाहीत बसणार. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे तुमचे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी पहिला माझा लाडू वळला आहे आणि किती पटकन झाला आहे. हाताला चटके बसत आहेत पण गरम गरम ह्याच्यामध्येच लाडू पटपट वळून होतात. तर सगळ्या अशाच पद्धतीने तुम्ही जे काही तुमचे सगळे लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकटेच लाडू वळणार असाल तर कमी प्रमाणातच पहिल्यांदा बनवा आणि थोड्या थोड्या पार्टमध्ये तुम्ही लाडू बनवा. त्यामुळे काय होईल, मिश्रण चांगलं एकजीव राहील आणि तुमचे लाडू चांगले वळले जातील. आता तुम्ही बघू शकता एकदम शेवटचा लाडू माझा बनणार आहे हा आणि तरीसुद्धा मिश्रण इतकं मऊ आहे की ते भुसभुशीत नाही झालं आणि लाडू देखील चांगले वळले जातात. तर अशा प्रकारे माझे सगळे लाडू बनवून तयार झाले आहेत. थंडीमध्ये एकदम पौष्टिक, शरीरासाठी चांगले असे डिंकाचे लाडू तुम्ही घरी बनवू शकता. ही रेसिपी तुम्ही फॉलो करून तुम्ही नक्की घरी लाडू बनवून बघा. सगळी काही जी माहिती साहित्य आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे जे काही प्रमाण आहेत, कप प्रमाण, वाटी प्रमाण किंवा ग्रॅम प्रमाण, सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले मला देखील सांगा. तोपर्यंत धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक देखील करा. तोपर्यंत धन्यवाद. पुढे भेटूया नवीन रेसिपीमध्ये.